Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. 80% कामगार किंवा कामगारांची पिळवणूक ही अख्ख्या देशामध्ये आणि हा ज्या वेळेला मी आज खऱ्या अर्थाने सांगेन की ज्या वेळेला कामगारांना डिवचलं त्या वेळेला ती पक्ष ती मॅनेजमेंट नेस्तनाबूत झाली आहे हा इतिहास आहे. आणि गोव्याच्या सरकारला एवढीच नम्र विनंती आहे की फार आमचा अंत बघू नका. त्या नायकाच्या खिच्यातून काही पैसे जाणार नाहीयेत. शेवटचं आंदोलन त्या नायकाच्या घरात आपल्या कुटुंबाच्या सकाळ बसायचं. त्यामुळे त्याला कळणं गरजेचं आहे की त्याच्या खिच्यातून पैसे जात नाहीयेत. या राज्याचे पालक म्हणून मुख्यमंत्र्यांनी या आज किंवा उद्या या कमिटीला किंवा इथले जे स्थानिक पदाधिकारी यांच्यासह चर्चेला बोलून हा मार्ग काढावा आणि हे पगारवाढीचा करारनामा लवकरात लवकर संमत करावा. कारण जेवढे कायदेशीर मार्ग होते तेवढे कायदेशीर मार्ग आपण सगळे पूर्ण केलेले आहेत. आता सो आमगे सपोर्ट तुमकां हा. तुमगे डिमांड आहे ते जावपा जाय. खंय तरी जशें तुगे हेणे सांगला तुमगे इलेनान सांगला की खंय तरी टॉक्स जावपा जाय. I think the chief minister should step in and conduct should have talks with you. तुमकोडे खंय तरी उलोवप जावपा जाय आनी खंय तरी सेटलमेंट जावपा जाय. तुमगे 3 इन्क्रीमेंट तुमकां 3 इन्क्रीमेंट मेळ्ळाय. हे इन्क्रीमेंट तुमकां वॉट एवर इट इज पॅन्डेमिक टायमाचेर फॅक्टरी चलयली फॅक्टरी बंद पडना ही खूब बरी गोष्ट. काम केलें तुमी ही बरी गोष्ट आनी प्रॉफिटान आहात ही कंपनीन तरी आसतना हे तुमी डिमांड मागता दे हॅव टू मीट. कित्याक कंपनीन खंयचे कंपनीन ड्युरींग पॅन्डेमिक म्हाका दिसता प्रॉफिट केलें ना. आम्ही लेबर मिनिस्टर जेनिफर मॉन्सेरात तेजे कारणाने बातम्यो घातल्यो. आमचे साखळीचे आमदार आणि गोंय राज्याचे सीएम दुर्दैवाची गजाल आसा. एक साधे कामगारांची जे 80% त्यांचे मतदारसंघात रावतात त्याचो प्रॉब्लेम सॉल्व करू शकना जाल्यार रिजायन करचें जाय. सरकार जाय जाल्यार 5 मिनिटांत सॉल्व जावं शकता काय ना? जावं शकता काय ना? कित्याक करिना हो?